प्रणाम. आपल्या आतल्या जीवनात म्हणजे आपल्या अंतर्गत जीवनात म्हणजेच आपल्या आध्यात्मिक जीवनात काही अडथळे अगदी स्वाभाविकपणे आपल्यासमोर येत असतात. त्यांच्याकडेच शांतपणे पाहण्याचा हा एक प्रयत्न आहे. हे चिंतन 3 भागांमध्ये आहे: ऐहिक अडथळे, भौतिक अडथळे आणि दैविक अडथळे. मागच्या भागात आपण ऐहिक अडथळ्यांकडे पाहिलं. आजच्या या दुसऱ्या भागात भौतिक अडथळे कसे आपल्या जीवनात येतात हे थोडं थांबून शांतपणे पाहण्याचा आपण प्रयत्न करू. आपण सगळेच आपल्या जीवनाची सुरुवात एका मूलभूत गरजेपासून करतो. ती मूलभूत गरज म्हणजे आपलं जीवन सुरक्षित असावं. सुरक्षितता म्हणजे आज जे आहे ते उद्या अचानक नाहीसं होऊ नये. आपण आणि आपली माणसं ठीक असायला हवीत. उद्याला काही कमी पडू नये आणि उद्या अचानक काही अडचण येऊ नये अशी एक स्वाभाविक भीती आणि काळजी आपल्याला आपल्या मनात सतत जाणवत असते. आणि म्हणूनच आपण घराची सोय करतो, काम शोधतो, पैसा कमावतो, जबाबदाऱ्या स्वीकारतो आणि हळूहळू हे घर, नोकरी, व्यवसाय, पैसा, जबाबदाऱ्या हे सगळं आपल्या आयुष्याचं केंद्र बनतात. आणि ते आवश्यकही आहे, कारण त्याशिवाय आयुष्य अस्थिर आणि अनिश्चित वाटतं. एक वास्तववादी आणि प्रामाणिक दृष्टिकोन ठेवून आपल्या कुटुंबासाठी आणि स्वतःसाठी आपली एक जबाबदारी, एक कर्तव्य म्हणून आपण हे सगळं करतो. आणि खरंच या पातळीवर ते अजिबात चुकीचं नाही. ही एक अतिशय नैसर्गिक आणि समंजस सुरुवात आहे. आता या सगळ्या गोष्टींचं थोडं शांतपणे अवलोकन केलं तर आपल्या लक्षात येतं की आपण रोजची कामं जबाबदारी किंवा कर्तव्य म्हणून करत असतो. वरून सगळं अगदी व्यवस्थित वाटतं, पण आत मनात एक हलकीशी घाई सुरू असते. आपलं मन आत्ताच्या म्हणजे या वर्तमान क्षणात थांबत नाही. आपण फक्त शरीराने या वर्तमान क्षणात असतो, पण मन मात्र सारखं पुढे पळत असतं. म्हणजे पुढे काय होईल, आता आपल्याजवळ जे आहे ते पुढे पुरेल का, की काही कमी पडेल, काही चुकलं तर काय करायचं, अशी आपल्या भविष्याविषयी वाटणारी एक अनामिक भीती आणि काळजी मनात घर करून बसते. आणि बऱ्याच वेळा ही भीती स्पष्ट शब्दात नसते. ती काळजीच्या, नियोजनाच्या किंवा सतर्कतेच्या नावाखाली दडलेली असते. आणि हे सगळं अगदी आपल्याही नकळतपणे घडतं. ते आपल्याला जाणवतही नाही. तो आपल्या सवयीचाच एक भाग बनलेला असतो. आणि हे करत असताना आजचा क्षण आपण पूर्णपणे जगू शकत नाही. हा आजचा क्षण आपण उद्याच्या काळजीसाठी राखून ठेवतो. आजचा दिवस हा फक्त उद्याच्या तयारीसाठी वापरला जातो. आणि असं भविष्य सुरक्षित करण्याच्या प्रयत्नात आजचा म्हणजे हा वर्तमान क्षण नकळतपणे बाजूला ठेवला जातो. या ज्या भौतिक गोष्टी आहेत, हा पैसा, हे घर, सुविधा, ही साधनं, या गोष्टींचा आपल्याला थेट काही त्रास नसतो. त्यांची प्रत्यक्षपणे काही अडचण नसते. डायरेक्टली त्यांच्यामुळे आपण अस्वस्थ होत नाही. पण जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी विचारांच्या रूपाने आपल्या आत शिरतात तेव्हा त्या आपल्या आत अस्वस्थता निर्माण करतात. विचारांच्या रूपाने शिरतात म्हणजे नियोजनाच्या, काळजीच्या आणि साठवून ठेवण्याच्या म्हणजे संग्रहाच्या विचाराच्या रूपात त्या आपल्यात शिरतात. म्हणजे असं की या सगळ्या भौतिक गोष्टी मिळवण्यासाठी आता काय करायला हवं, जे आहे ते आणखी किती दिवस पुरेल, पुढे काय करायचं, पुढची पायरी काय, प्लॅनिंग कसं करायचं, अशा नियोजनाच्या रूपात त्या शिरतात. त्या अनुषंगाने सतत काहीतरी आपलं नियोजन सुरू असतं.
आणि कुठे काही कमी पडेल का, काही चुकलं तर काय करायचं, अशा चिंता आणि काळजीच्या रूपात त्या आपल्या आत शिरतात. तसंच आज थोडं जास्त करून ठेवू, उद्यासाठी भविष्यासाठी जमा करून ठेवू, अशा संग्रहाच्या विचाराच्या रूपात त्या आपल्या आत शिरतात. आणि नकळतपणे हळूहळू मनात एक धारणा तयार होते की आधी हे सगळं जमलं पाहिजे, आधी आर्थिक स्थिरता आली पाहिजे, सगळी व्यवस्था नीट झाली पाहिजे, सगळं नियंत्रणात आलं पाहिजे आणि त्यानंतरच मग आपण निवांत होऊ. हे सगळं व्यवस्थित जुळून आलं की मगच आपण खऱ्या अर्थाने जगू, नंतरच आपल्याला मोकळा वेळ मिळेल. निवांतपणा, शांतपणा आणि जगणं हे आजच्यासाठी नाही, ते उद्यासाठी आहेत. आधी सुरक्षितता, मग जगणं, अशी एक धारणा हळूहळू नकळतपणे आपल्या मनात तयार होते. हा विचार आपल्या सगळ्यांच्याच परिचयाचा आहे, कारण आपल्या आयुष्याचा बराच मोठा भाग आपण याच पद्धतीने, याच मानसिक चाकोरीत जगत आलेलो असतो. यावरून इथे एक गोष्ट स्पष्ट होते की भौतिक गोष्टी या प्रत्यक्षपणे डायरेक्टली अडथळा म्हणून आपल्यापुढे उभ्या राहत नाहीत, तर इनडायरेक्टली त्यांच्यामुळे आपल्या मनात तयार होणाऱ्या विचारांच्या साखळीमुळे आपण आपलं आजचं जगणं हे कायम पुढे ढकलत राहतो. हीच गोष्ट फक्त आपल्याला इथे लक्षात घ्यायची आहे. सुरुवातीला आपली गरज अगदी साधी असते. जगण्यासाठी जे आवश्यक आहे ते मिळवणं. जेवण, घर, थोडी सुरक्षितता, एवढंच पुरेसं असतं. पण काळानुसार ही गरज बदलायला लागते. पुरेसं आहे हे हळूहळू आणखी हवं आहे यामध्ये बदलायला लागतं. इथून संग्रह सुरू होतो. इथेच आपली गरज ही साठवणीत, संग्रहात बदलायला लागते. पैसा, योजना, पर्याय, बॅकअप, मन सतत काहीतरी जमा करत राहतं. मन सारखं म्हणत राहतं की अजून थोडं सुरक्षित करू. आज जरी नको असलं तरी ठेवून देऊ, कदाचित उद्या कामी पडेल. मनाला आपल्याजवळ जास्त गोष्टी असणं सुरक्षित वाटतं. आणि होता होता हा संग्रह सोयीसाठी किंवा गरजेपुरता न राहता आपल्या मनाची पकड घ्यायला लागतो. कारण त्याच्यामागे एक भीती असते. भीती अशी की हे सगळं नसेल तर आपलं काय होईल, आपण तग धरू शकू का. मन कायम सावध राहायला लागतं. ते आजच्या या क्षणात, वर्तमानात शांत निवांत राहू शकत नाही. ते सतत पुढे पाहत राहतं की पुढे काही धोका आहे का, पुढे काही कमी तर पडणार नाही. अशा प्रकारे मन सुरक्षिततेसाठी सतत पुढे, उद्याकडे पाहू लागतं. भविष्यात काय होईल यावरच त्याचं लक्ष राहतं. आणि मग याचा परिणाम असा होतो की बाहेरून आपलं जीवन अगदी ठीक दिसतं. काम, पैसा, घर, नाती सगळं दिसायला व्यवस्थित असतं. काम चालू असतं, जबाबदाऱ्या निभावल्या जात असतात. पण आपल्या आतमध्ये एक वेगळीच भावना खेळत असते. ती भावना म्हणजे काहीतरी अजून बाकी आहे, काहीतरी पूर्ण झालेलं नाही. आत काहीतरी कायम अपूर्ण वाटत राहतं. ही अपूर्णतेची भावना बाहेरच्या परिस्थितीमुळे नाही, तर आपलं मन सतत भविष्यात अडकलेलं असल्यामुळे तयार होते. बाहेरची व्यवस्था पूर्ण असूनही आपल्या आतमध्ये आपल्याला जी अस्वस्थता जाणवते ती याच सततच्या भीतीतून आणि भविष्यकेंद्री मनातून, म्हणजे भविष्यावर केंद्रित झालेल्या मनातून निर्माण झालेली असते. आता आपण इथे ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपण हे असं जे जगतो, ज्या पद्धतीने विचार करतो, ते काही गैर नाही, पाप नाही किंवा चूक नाही. हे आपल्यासारख्या साध्या, सिंपल, प्रामाणिक माणसाचं नॉर्मल जीवन आहे. जबाबदाऱ्या आहेत, काळजी आहे, सुरक्षिततेचा विचार आहे.
हे सगळं माणूस म्हणून अगदी स्वाभाविक आहे. इथे काही चुकीचं आहे असं नाही. हे जे चिंतन आपण करतो आहे ते काही दोष दाखवण्यासाठी किंवा टीका करण्यासाठी नाही, तर फक्त थोडी स्पष्टता येण्यासाठी, या सगळ्या गोष्टींकडे शांतपणे पाहण्यासाठी आपण करतो आहे. आणि जेव्हा आपण असं थोडं थांबून शांतपणे, म्हणजे कुठलीही घाई न करता थोडं थांबून या सगळ्या गोष्टींकडे पाहतो, तेव्हा काही प्रश्न स्वाभाविकपणे आपल्यासमोर उभे राहतात. त्या प्रश्नांकडे आपल्याला शांतपणे आणि जागरूकपणे फक्त पाहायचं आहे. ते प्रश्न असे की आपलं मन पुढे काय या विचारात किती वेळ अडकलेलं असतं. म्हणजे आता या क्षणी जे चालू आहे त्यात आपलं मन आहे का, की ते पुढे भविष्यात धावतं आहे, हा एक प्रश्न. नंतर बाहेरच्या सगळ्या जबाबदाऱ्या नीट सांभाळत असताना आपल्या आतलं काही दुर्लक्षित राहतं का. म्हणजे आपल्या भावना, आपला थकवा, आपली अस्वस्थता, आपल्या आतलं रितेपण, एम्प्टीनेस, यांच्याकडे आपलं लक्ष जातं का, हा एक प्रश्न. नंतर सगळं स्थिर स्थावर झाल्यावर आपण जगायला सुरुवात करू, हा विचार आपल्या आत, आपल्या मनात किती वर्षांपासून आहे, आणि तो विचार प्रत्यक्षात कधी पूर्ण झाला आहे का, हा एक प्रश्न. असे काही प्रश्न आपल्यापुढे उभे राहतात. आपल्याला शांतपणे फक्त या प्रश्नांकडे पाहायचं आहे. आपल्याला या प्रश्नांची उत्तरं शोधायची नाही आहेत. या प्रश्नांवर काही उपाय, निष्कर्ष किंवा काही निर्णय नको आहेत. फक्त या सगळ्या प्रश्नांकडे प्रामाणिकपणे पाहणं अपेक्षित आहे. आपल्या आतल्या स्पष्टतेसाठी आपल्याला शांतपणे आणि जागरूकपणे फक्त पाहायचं आहे की सुरक्षिततेच्या शोधात आपल्या जीवनात आपण नेमके कुठे अडकलेलो आहोत. पुढच्या भागात अशाच प्रकारे साध्या सोप्या भाषेत आपल्या अंतर्गत जीवनात, म्हणजेच आपल्या आध्यात्मिक जीवनात येणाऱ्या दैविक अडथळ्यांविषयी आपण चिंतन करू, त्यांना समजून घेऊ. प्रणाम. धन्यवाद.